माणसांची थाळी अपूर्ण, नॉनव्हेज थाळी सोलकढी शिवाय. तू पिऊनच घे आता, त्या काय आवडली वाटतं. मस्त थंड थंड कूल कूल. म्हणून आज मी काय ठरवले की असंच पेटवायची नाही. होय होय खूप लय गरम होता. खूप लय म्हणजे काय, उन्हाळे लागले बाबा. तर कुठली रेसिपी? सोलकढी. सोलकढी. पण तुम्ही दाखवलात ना 2 सोलकढी, एक चायनीज आणि एक आपली मालवणी सोलकढी. हा, ही साधी सोपी. हॉटेलवाल्यांचा कलर बघून भाळून जातात ना, म्हणून मी पण आयडिया काढले नाही. होय म्हटलं अशी सोलकढी करूया. कोकम आमसुला. आता मी 10 ते 12 घेतलंय. आणि तुमका आमसुला घ्यायची आहेत ना, ती जुनी नाही घ्यायची, एकदम नवीन, म्हणजे अशी रसरशीत दिसाक व्हाई. हा. असं हातात बोटात चिकट. हा, जुनी घेतलास तर त्याका आगुळ एवढं चांगलं होत नाही सोलकढीचो. आता ह्याच्यात मी गरम पाणी घालते, म्हणजे लवकर भिजतील आणि लवकर ह्याचो आगुळ येतलो. हॉटेलमध्ये गेला ना की सोलकढी पार्सल न मागितलेली माणसं किती आणि पार्सल मागितलेली माणसं किती. सर्रास सगळी पार्सल मागतातच मागतात. तर हॉटेलचा रवा दे गो. घरात आमच्याकडे रविवारचा आणि उन्हाळ्यातून मटन चिकन केला की सांगतले सोलकढी करा. जिरवणी चांगली, कारण मटन आणि चिकन कसा पचाक थोडा जड असता. हा. म्हणून सोलकढी खाल्ली की पोटात थंड सुद्धा आणि पचोक सुद्धा मस्त. किपट. बरोबर का नाही? चला करूया सुरुवात. हो चला. ही मगाशी अर्धा तास आधी मी कोकमा गरम पाण्यात भिजत घातलेले 10 ते 12. हिरवे हिरवे गार. 2 मिरचे घेतलंय आणि लसणीचे पाकळे साली सकट घेतलंय की त्या ह्या गाळतलव आपण. आणि ह्या जिरा भाजून पूड केलेली आहे ती घेतलंय पाव चमचो. आणि भरपूर सारी कोथिंबीर माका तर थोडीच दिसता. बारीक चिरून घेतलंय. वाटून थोडी घालायची, थोडी वरसून वैरायची. आणि हे नारळ. यो नारळ. नारळ. हा, अर्धीच कवडा, पण खोबरा मॉप पडला आपला त्याचा दूध काढूचा. ह्या काय हा कशासाठी घेतलंय? कलर साठी. ओटाक लायतलत काय? वटाक लावताय मी माझ्या पोरीच्या, लिपस्टिक नाही लावणे. पण ह्यो घेतलाय ना माझ्या कलरसाठी, माझ्या होटाच्या नाही, सोलकढीच्या कलरसाठी. हॉटेलवाले काय करतात, हे घालतात आणि तुम्ही ते भाळून जाता. सोलकढी कलर बघ किती गुलाबी इलो. तर माझा डोक्यात चालवले मी पण आता गुलाबी कलरची करतले. लसूण गेली, जाड जाड वस्तू खाली. बीट. आता ह्या तोडून टाकूया. नाही तर वाटाचा नाही. तसा नरम हा लसणीपेक्षा. वाटात तर काय झाला, पण कशा सारख्या सारख्या तर वाटूचा वाटतल आपण. यायला आपला खोबरा. आता तुमच्याकडे जिरे पूड नसतात ना, तर जिरा घाला 1 चमचो. इडी आपली हिरोईन कोथंबीर. जिरेपूड. जिरेपूड कशा ती नंतर टाकता येतं. पूड केली आहे ना, अख्ख्या जिरा घालू काय. पाणी न घालता वाटतं. आधी पाणी न घालता फिरवतोले, मग पाणी घालून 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 3 वेळा तरी दूध काढूचा. जाडसरच वाटून घेतलात ना. पाणी घातलंय अर्धा ग्लास, पण कलर बघ. हो, इलो इलो एक नंबर. तुमच्याकडे अशी चाळण नसतात ना, तर तुम्ही फडक्यामध्ये घेतलास तरी चालत. सफेद खाली टोप ठेव. हा. आता ह्या परत आपल्या वाटून घ्यायचा. असं आपण 3 वेळा करायचा. तर परत तसाच. वहिनीना नारळाचं दूध काढेपर्यंत माका एक जोक आठवलं, तो मी सांगते. रोज ना बंड्या देशपांडे बाईंच्या दवाखान्याच्या बाहेर उभो रवांना बायकांका ताडीत रवा. एक दिवस देशपांडे बाईंका इलो राग. त्यांनी रागातच बंड्याक हाक मारली आणि त्याला दवाखान्याच्या आतमध्ये बोलायलाय. आणि रागात विचारल्याने, काय रे बंड्या, रोज माझ्या दवाखान्यातल्या बायकांना ताडताना तुका लाज नाही वाटना? बेशरम खैसलो. तो बंड्या खैसलो बेशरम खरंच तो. हसत हसत बाईंका काय म्हणालो माहितीये तुमका? डॉक्टरीन बाईंका म्हणता कसा, तुम्हीच तर बाहेर बोर्ड लिहून ठेवल्यात, बायकांना पाहण्याची वेळ 9 ते 11. तेच तर करतोय. कसं वाटलं जोक? आता माणसाला नुसता वत्तत आणि ढवळतात. खाली काय पडतं आमका दाखवतच नाही. दाखव तू ना. बघा कितक्या खोबरा होता, केवढासा केलाय वाटून वाटून. त्याचा एवढा दूध काढलंय. दूध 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 नारळ दूध. हा बघा, आगोळ झालेला आहे तयार. ह्यो बघा गरम पाण्यात घातल्यावर असो आगोळ तयार झालो. आता ह्यो आपण ओतूया. आणि मालवणी माणसांची थाळी अपूर्ण, नॉनव्हेज थाळी सोलकढी शिवाय. एक असंच म्हण आठवले, आज असा मालवणी जेवणाचो बेत
आज असा मालवणी जेवणाचं बेत होऊन जाऊ नये सोलकडीचं सुद्धा बेत. चला आता घालूया चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर. जिरेपूड रवली हा जिरेपूड रवली पण साखर मोड आणते. तर रवली म्हणतस तर घालूनच घेते. घट वाटता ना गो. मग आता कोकमात पाणी घालून वाईस घालू कोया परत. ढवळो ढवळो ढवळे मम्मी आठवली मला. आणि थोडंसं साधा पाणी, जास्त पण घट्ट बरी नाही ना. सोलकढी पातळच बरी असता. आता ही थोडी गाळून घेऊ कोया. चायची गाळण घ्यायची. पण वर बघा हे रवले ना अजूनही. काय ते हो गाळ काय ते का म्हणतात म्हणूनच चायच्या गाळणीन गाळायची. नाहीतर तुम्ही घशात आपलं- खेपतलो. फडक्यान गाळा आणि खोबरा असा घशात खेपतला आणि ठसको लागतलो अशी. बघा केवढा गाळ हा घशाला खेपे. कशी झाली सांग. पेज नाही पिनाय रे सोलकडी पित. तिलाही वाटीतून ना माझीच चुकी. तो पिऊनच घेता त्या का आवडली वाटता. जिरला ना जेवण. अशी ही सोलकढी तुम्ही या वेळेत उन्हाळ्यात पित्तनाशक नक्की करा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, खात रवा, थंड थंडगार पियत रवा आणि परब किचन लाईक करा. पाहत रवा.